वार्ता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। पोलीस स्टेशन सिंदेवाई येथे शांतता समिती बैठक संपन्न। चंद्रपूर सिंदेवाई पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेश घारेंनी बैठकीमध्ये गणेश उत्सव, दुर्गा उत्सव, बैलपोळा बद्दल चर्चा केली। गणेश उत्सव, दुर्गा उत्सव, पोळा व इतर सण शांततेने करावे। कोरोनाचा प्रादुर्भाव अजूनही काही कमी झाला नाही। तिसऱ्या लाटेची आशंका अजूनही कायम आहे, म्हणून सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे, मास्कचा वापर करावा। रक्तदान विषयी ठाणेदार घारेंनी सांगितले की चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयात ब्लड बँक मध्ये रक्ताचा तुटवडा आहे। पंचायत समिती सदस्य रमाकांत लोधे नी रक्तदान विषयी चर्चा केली व रक्तदान शिबिर विषयी सर्वांनुमते शिबिर घेण्याचे ठरविण्यात आले। या शांतता समित्यांच्या सभेत तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, नगरसेवक, व्यापारी, पत्रकार बंधू, गणेश मंडळाचे सदस्य आदी उपस्थित होते। प्रतिनिधी अमान कुरेशी, समृद्धी वार्ता न्यूज, चंद्रपूर सिंदेवाई।